इंग्लिशमध्ये वाक्य कसं बनवावं, कुठला शब्द कुठे वापरावा, मी तुम्हाला सांगणार आहे इंग्लिशमध्ये वाक्य बनवण्याची अशी सोपी ट्रिक्स जी तुम्ही आतापर्यंत कधीही ऐकली नसेल. नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश कुलकर्णी स्वागत करतो तुमचं काइट एज्युकेशन मध्ये. इंग्लिशमध्ये कुठल्याही प्रकारचं सेंटेन्स जर बनवायचं असेल तर त्यासाठी आहे एकमेव ट्रिक, दॅट इज क क्री क स्ता री वे ई. आता ह्या ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही इंग्लिशचं कुठल्याही प्रकारचं वाक्य कसं बनवू शकता आज मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. आज आपण ह्या ट्रिकच्या माध्यमातून हे 5 सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये तुम्ही कसं सहज आणि सोप्या पद्धतीमध्ये ट्रान्सलेट करू शकता हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं सेंटेन्स आपण बघूया. मी चहा पितो. मी चहा पितो. आता बघा हे सेंटेन्स कशा पद्धतीने तुम्ही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करू शकता ह्या पद्धतीच्या माध्यमातून. तर बघा प्रथम आपल्याला काय यूज करायचं आहे, प्रथम यूज करायचा आपल्याला क. क म्हणजे काय, कर्ता. आता तुम्ही म्हणाल की कर्ता म्हणजे तरी काय बरं. कर्ता म्हणजे वाक्यात येणारी क्रिया करणारा किंवा ज्याच्या विषयी आपण बोलतो त्याला म्हणतात कर्ता. दॅट इज कॉल्ड इन इंग्लिश सब्जेक्ट. तर सुरुवातीला आपल्याला काय वापरायचंय, क्रिया करणारा म्हणजे कर्ता आपल्याला यूज करायचा आहे. मग मी चहा पितो ह्या वाक्यात क्रिया कुठली आहे, पितो म्हणजे पिण्याची क्रिया आहे. क्रिया कुठली आहे, पिण्याची. आता ही पिण्याची क्रिया कोण करतं, मी. म्हणजे जेव्हा आपल्याला स्वतःविषयी काहीतरी बोलायचं असेल तर आपण इंग्लिश मध्ये वापरतो आय. सो दॅट विल बी आय. मग आपण सुरुवातीला वापरला कर्ता. कर्ता आपण वापरला. नंतर काय वापरायचं, आपल्याला क्रिया वापरायची. ह्या ट्रिकच्या माध्यमातून तुम्ही कुठल्याही प्रकारचं मराठी सेंटेन्स इंग्लिशमध्ये ट्रान्सफर करू शकता, ट्रान्सलेट करू शकता. त्यासाठी बदल कुठं असणार आहे बघा, सगळ्या ठिकाणी सेम असणार आहे. फक्त ही जी क्रिया आहे या क्रियामध्ये काय असणार आहे, क्रियामध्ये एक ते येणारे टेन्सेस. क्रियामध्ये एक ते येणारे टेन्सेस येऊ शकता. म्हणजे ती क्रिया एक तर तुम्हाला ते वाक्य टेन्स असू शकतं किंवा मॉडल ऑक्झिलरीचं असू शकतं. ते आपल्याला पहिल्यांदा आयडेंटिफाय करावं लागणार आहे. मग आता बघा होईल, हळूहळू तुम्ही ते आयडेंटिफाय करायला बरोबर त्या ठिकाणी शिकाल आणि आपण टेन्सेस आणि मॉडल ऑक्झिलरी सुद्धा शिकणार आहोत. आता बघा मग क्रिया वापरायची. मग पितो. पितो एखादी क्रिया घडते यासाठी आपण काय वापरतो, यासाठी आपण टेन्स वापरतो. जनरली एखादी क्रिया करतो, केली, करेल, करत आहे, करत होती, करत असेल, केलेली आहे, केलेली होती, केलेली असेल, खूप वेळपासून करत आहे, खूप वेळपासून करत होता, अशा क्रियांसाठी आपण टेन्सेस वापरतो. मग मॉडल्स, मूड जर सांगायचं, करू शकतो, करू शकला, कदाचित करेल किंवा एखादी क्रिया केलीच पाहिजे, अशा पद्धतीचे मूडचे विनंती करायची असेल त्यासाठी आपण वापरतो मॉडल ऑक्झिलरीज. मग आता हे सेंटेन्स म्हणजे क्रियेविषयी बोलतोय, क्रियेच्या टायमिंग विषयी बोलतोय, म्हणजे टेन्स स्ट्रक्चर, टेन्स या ठिकाणी सेंटेन्स आहे. मग क्रिया करतो, आपण जे काही करतो, एखादी क्रिया आपण करतो त्यासाठी वापरतो आपण सिंपल प्रेझेंट टेन्स. काय स्ट्रक्चर आहे, सब्जेक्ट प्लस V1 म्हणजे कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचं आपण पहिलं रूप जर वापरलं, फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब जर आपण वापरला तर त्या ठिकाणी ते सेंटेन्स होतं सिंपल प्रेझेंट टेन्स. मग आता आपल्याला काय वापरायचं, याच्यानंतर क्रिया करतो, क्रिया घडते म्हणजे V1 वापरायचंय. मग आता पिणे ही क्रिया आहे. पिणेला इंग्लिश मध्ये कुठला वर्ड आहे, ड्रिंक हा शब्द आहे. मग ड्रिंक, मग आय ड्रिंक, पहिलं रूप वापरायचंय आय ड्रिंक. ठीक आहे, इथपर्यंत क क्रिया आपण वापरलं. यानंतर काय वापरायचंय, कर्म. तुम्ही म्हणाल सर कर्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, ज्याच्यावर क्रिया केली जाते म्हणजे जो रिसिव्हर असतो त्याला कर्म म्हणतात. जनरली क्रियेला जर तुम्ही कायने, व्हॉटने प्रश्न जर विचारला म्हणजे काय, किंवा हुमने प्रश्न जर विचारला, जे काही उत्तर येतं
त्याला कर्म म्हणतात. दॅट इज कॉल ऑब्जेक्ट. त्याला ऑब्जेक्ट म्हणता, कर्म म्हणता. मग हे जे वाक्य याच्यामध्ये बघा, काय पितो, मी चहा पितो. म्हणजे मी काय पितो, पिण्याला प्रश्न विचार, काय पितो तर चहा पितो. म्हणजे उत्तर काय आलं, चहा. म्हणजे चहा कर्म झालं. चहाला इंग्लिश मध्ये काय म्हणता, टी. मग आय ड्रिंक टी झालं वाक्य, आय ड्रिंक टी. आता याचे स्थान पण टाकू शकता. ठिकाण टाकलं, कुठे चहा पिता ते टाक, आय ड्रिंक टी इन द हॉटेल किंवा आय ड्रिंक टी ऍट होम, मी घरी चहा पितो. त्यानंतर तुम्ही स्थान वापरलं. आता रीत टाकू शकता, कशा पद्धतीने, म्हणजे स्लोली, फास्ट, सावकाश, त्याला रीत म्हणतात, मॅनर. मग आय ड्रिंक टी ऍट होम स्लोली, म्हणजे हळू. ठीक आहे. त्यानंतर वेळ टाकू शकता. मग उदाहरणार्थ 6 वाजता, सकाळी 6 वाजता. मग तुम्ही म्हणू शकता, आय ड्रिंक टी ऍट होम स्लोली ऍट 6 AM. AM म्हटल्यानंतर सकाळचे 6 किंवा ऍट 6 o'clock इन द मॉर्निंग. सो दॅट विल बी द सेंटेन्स. काय येईल, मी घरी सकाळी 6 वाजता चहा पितो. आय ड्रिंक टी ऍट होम स्लोली ऍट 9 o'clock इन द मॉर्निंग. आता दुसरं वाक्य, आम्ही खेळतो. या ठिकाणी क्रिया कोणची, खेळण्याची. क्रिया करतो म्हणजे खेळण्याला काय म्हणतात, प्ले. बर कोण खेळतं, आम्ही. आम्हीला काय म्हणतो, वी. मग आम्ही खेळतो, करता कोण आहे, आम्ही. मग वी, क्रिया कोणची आहे, खेळण्याची. खेळण्याला काय म्हणतात, प्ले. वी प्ले, म्हणजे आम्ही खेळतो. आम्ही खेळतो झालं वाक्य. किती वाजता खेळता टाकू शकता, कसं खेळता, काय खेळता हे सुद्धा तुम्ही टाकू शकता. तू दररोज 9 वाजता शाळेत जातो. मग आता क्रिया कोणची, जाण्याची आहे. क्रिया कुठली आहे, जाण्याची. कोण जातं, तू जातो. म्हणजे समोरच्या व्यक्तीविषयी जर तुम्हाला बोलायचं असेल, एका किंवा अनेक, तर आपण वापरतो यू. क्रिया कोणची, जाण्याची. जाण्याला काय म्हणतात, गो. यू गो. ठीक आहे. कोठे जातो, स्थान. शाळेत, म्हणजे गो तिकडे जाणं, इकडून तिकडे जाणं. यासाठी आपण प्रेपोजिशन वापरतो टू. मग गो टू, विशिष्ट शाळेमध्ये जातो आपण, म्हणजे टू द स्कूल. आता कुठल्याही एखाद्या शाळेमध्ये म्हटलं असेल तर अ स्कूल आलं असतं. पण आपण विशिष्ट शाळेमध्ये जातो, ज्याच्यात आपण ऍडमिशन घेतलेलं असेल त्या शाळेत जातो, किंवा ज्याच्यात माझा मुलगा शिकतो त्या शाळेत मी जातो, किंवा जिथे मी शिकवतो त्या शाळेत मी जातो, विशिष्ट शाळेत, म्हणून आपण द वापरला. नाहीतर कुठल्या तरी एका शाळेमध्ये म्हटलं असतं तर आपण अ हे आर्टिकल आपण वापरलं असतं. मग यू गो टू द स्कूल. मग आपण शाळा किती, आता काय राहिलं, दररोज 9 वाजता. ही काय झाली, वेळ झाली. मग दररोज किंवा आज, उद्या, परवा, हे जे शब्द आहे हे शेवटी टाकले जातात नेहमी. आणि जो टायमिंग आहे तो अगोदर टाकायला जातो. मग 9 वाजता, लक्षात घ्या, जेव्हा पण विशिष्ट टाइम आला त्याच्या अगोदर नेहमी ऍट हे प्रेपोजिशन वापरता. ऍट टाइम जर आला तर ऍट प्रेपोजिशन वापरता. आणि साधारणतः फिक्स टायमिंग असेल तर ऍट. पण 9, 9:15, 10, 15 मिनिटं इकडे तिकडे होतच सर, नक्की नाही. तर त्यासाठी आपण वापरतो अराउंड किंवा अबाउट. फिक्स टाइम जर नसेल, 10-15 मिनिटं इकडे तिकडे असेल, तर वी यूज अराउंड और अबाउट प्रिपोजिशन बिफोर द टाइम. सो यू कॅन से यू गो टू द स्कूल ऍट 9 वाजता. दररोज म्हणजे काय, मग एव्हरी डे. एव्हरी डे, लक्षात घ्या, एव्हरी डे हे 2 शब्द आहे. ठीक आहे. एव्हरी डे हा एक शब्द तयार केला, ते ऍडजेक्टिव्ह तयार होतं. ठीक आहे. आता बघा चौथं वाक्य बघा, राजू मोठ्याने बोलतो. क्रिया कोणची, बोलण्याची. बोलण्याला काय म्हणतात, स्पीक. कोण बोलतं, राजू. करता कोण आहे, राजू. सो दॅट मीन्स राजू. क्रिया कोणची, बोलणे. बोलण्याला स्पीक. किती रूप वापरायचंय, पहिलं रूप. आता बघा स्ट्रक्चर काय, सब्जेक्ट प्लस V1, यस और यस आहे.
V1 आहे क्रियापदाला ह्या टेन्समध्ये यस किंवा यस प्रत्यय कधी कधी लावता, तो कधी वापरा? जेव्हा तुम्ही तिराईत कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीविषयी जर तुम्ही बोलत असेल तर आपण क्रियापदाला यस किंवा यस प्रत्यय लावतो. आपण राजू विषयी बोलतोय, तिसऱ्या एखाद्या व्यक्तीविषयी बोलतोय, पहिल्यांदा स्वतःविषयी आय वी, समोरच्या व्यक्ती यू, आणि तिसऱ्या एखाद्या व्यक्ती यू ही सी इट, तर आपण यस किंवा यस प्रत्यय लावतो. मग राजू काही इथं स्पीक्स येईल, राजू मोठ्याने बोलतो, मोठ्याने त्याला काय ऍडवर्ब झालं, रीच झाली, लाऊडली. तुम्ही आणखीनही वाक्य मोठं करू शकता. पुढचं वाक्य बघा आता. तो दुपारी 1 वाजता जेवण करण्यासाठी सायकलने घरी येतो. आता बघा याच्यात क्रिया कोणची? येतो. जेवण करण्यासाठी ही पण एक क्रिया झाली, पण मुख्य क्रिया जी आहे ती नेहमी वाक्याच्या शेवटी येत असते. कशासाठी? जेवण करण्यासाठी. काय करतो? येतो, ही मुख्य क्रिया आहे. कोण येतं? तो येतो. मग त्याला तो इंग्लिशमध्ये काय आलं? ही. क्रिया कोणची? येण्याची. येण्याला काय म्हणतात? कम. इथं तिसऱ्या एका व्यक्तीविषयी बोलताय, ही सी इट नंतर नेहमी यस किंवा यस प्रत्यय येतो. मग काही कम्स, मग ही कम्स म्हणजे तो येतो. आता कर्म वापरायचंय. कर्म काय येतो? नाही, याचं उत्तर नाही, कर्म नाही या वाक्यात. ठीक आहे, मग पुढचं वाक्य स्थान वापरा. कुठे येतो? घरी येतो. म्हणजे घरीला काय? मग ऍट होम. घरी म्हटल्यानंतर ऍट होम वापरायचंय. मग ही कम्स ऍट होम, तो घरी येतो. नंतर काय वापरायचंय तुम्हाला? रीत वापरा. कसा येतो? कशा पद्धतीने येतो? सायकल येतो. सो यू कॅन से बाय सायकल. एखाद्या साधनाने त्याच्या अगोदर नेहमी बाय वापरतात. बाय एरोप्लेन, बाय सायकल, बाय ट्रेन, जहाजाने बाय सीप किंवा समुद्राच्या मार्गी बाय सी, हवे मार्गी बाय एअर. परंतु पायी पायी जर असेल त्यासाठी मात्र वापरता ऑन फूट, म्हणजे पायी पायी ऑन फूट वापरता. मग ही कम्स ऍट होम बाय सायकल. किती वाजता येतो? दुपारी 1 वाजता, म्हणजे ऍट 1. दुपारी 1 ला PM म्हणता, ऍट 1 PM. कशासाठी येतो? कशासाठी म्हणजे इतर मध्ये टाकू शकता. ते टाकण्यासाठी तुम्हाला टू हे प्रिपोजिशन वापरावं लागणार, त्याच्यानंतर V1 वापरावं लागणार, म्हणजे याला म्हणतात इन्फिनिटिव्ह तयार करायला लागणार आहे. मग टू जेवण करण्याला काय म्हणता? ईट. खाण्याला काय म्हणता? ईट. टू ईट काय करण्यासाठी? 1 वाजता म्हणजे कुठलं जेवण असतं? लंच. टू ईट लंच. दुपार जेवणाला लंच म्हणता, रात्री जेवणाला डिनर म्हणता, सकाळ जेवणाला ब्रेकफास्ट म्हणता. अशा पद्धतीने तुम्ही वाक्य तयार करू शकता. मित्रांनो, लवकरच मी येतोय YouTube वरती लाईव्ह तुमच्यासाठी खास गिफ्ट घेऊन येतोय. दॅट इज स्पोकन इंग्लिश कोर्स. पहिली लेवल त्या ठिकाणी सिल्वर लेवल आहे. सिल्वर लेवलचा कोर्स आहे तुमच्यासाठी घेऊन येतोय. दॅट्स लेवल इज अंडरस्टँड इंग्लिश. इंग्लिश समजून घ्या. वाक्य कसं बनवायचं, इंग्लिशमध्ये स्वतःला तुम्ही कसं एक्सप्रेस करू शकता, छोट्या वाक्यांपासून मोठ्या प्रकारचे वाक्य कसे तयार करू शकता, इंग्लिश समजून घेण्यासाठी, इंग्लिश अवघड इंग्लिश सोपं करण्यासाठी ही त्या ठिकाणी लेवल आहे. आणि मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे लवकरच, ते सुद्धा लाईव्ह. पण कधी? जेव्हा आपला जो परिवार आहे, काइट एज्युकेशन हब इजी फॅमिली, ही फॅमिली जेव्हा 2K म्हणजे 2000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट होतील, तेव्हा मी तुमच्यासाठी खास स्पोकन इंग्लिश YouTube वरती लाईव्ह फ्री मध्ये हा कोर्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करू शकता. दुसरा एखादा व्हिडिओ बघायचा जर असेल तर तो तुम्ही खाली तो तुम्ही क्लिक करून बघू शकता. थँक्यू व्हेरी मच. सी यू अगेन.